संडे हो या मंडे रोज खाओ अंडे। हो, अंडी रोज खाल्ल्याने आपल्या शरीराला चांगला फायदा होतो आणि असा सल्ला डॉक्टरही देतात। नमस्कार, मी सरोज। परब किचनवर तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत। अंडी रोज रोज खाऊन आपल्याला कंटाळा देखील येतो, तर मग काय करायचं? अंड्याच्या नवीन नवीन रेसिपी ट्राय करायच्या। अशाने अंड पोटातही जातं आणि नवीन नवीन रेसिपीची मजाही घेता येतं। तर आज आपण परब किचनमध्ये अशीच एक अंड्याची नवीन रेसिपी करणार आहोत, हॉटेल स्टाईल अंडा करी। चला करूया सुरुवात। इथे मी हॉटेलसारखा अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी 5 अंडी घेतली आहेत। त्यांना सर्वात प्रथम आपल्याला उकडून घ्यायचं आहे। त्यासाठी इथे मी जर्मनचा टोप घेतलाय। तुम्ही हवा असल्यास कुकरमध्ये सुद्धा उकडून घेऊ शकता अंडी। आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं। एवढं पाणी घालायचं की ही अंडी वर आली पाहिजे पाण्याच्या। अंडी उकडून घेताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यावं पाण्यामध्ये। पाण्यामध्ये मीठ घातल्याने अंडी तडकत नाही। आता गॅस पेटवून ही अंडी मी उकडत ठेवत आहे। ह्यावेळची अंड्याची करीची रेसिपी आमचे सबस्क्रायबर दीपक देवकर सर त्यांनी आमच्याबरोबर शेअर केली। त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट केला आणि ते नेहमीच त्यांना जेवणाची एवढी आवड आहे की नेहमी त्यांच्या जेवणाचे आगळे फोटो थोडंसं वेगळं प्रेझेंटेशन करून आमच्याबरोबर शेअर करत असतात। तर मलाही त्यांची अंडा करीची रेसिपी खूप आवडली। मी पहिल्यांदा घरी ट्राय केली आणि नंतर आज तुमच्याबरोबर शेअर करते। असं थोडंसं खाली ओट्यावर अंडी अशी टॅप करून घ्यायची चारी बाजूने। आता हे बघा, इथून कवच काढायला आपण सुरुवात करायचं। व्यवस्थित अंडी सोलून घ्यायची। अशाच प्रकारे 5 अंडी आपण सोलून घेऊयात। आता हा असा फोक घेऊन चारी बाजूला होल करून घ्यायचे। मी फोकच्या साहाय्याने असे होल करून घेते, म्हणजे मसाले आपले व्यवस्थित अंड्यामध्ये जातील। आता हा अर्धा चमचा मालवणी स्पेशल मसाला लाल तिखट मी या अंड्यांना लावून घेते। आता हे असं मसाला लावून अंड आपल्याला 5 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे। तोपर्यंत आपण फोडणीला घालायच्या तयारीला लागूयात। आता गॅस पेटवून ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून आपल्याला एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा परतवून घ्यायचा आहे। आता खूप गरम झालाय। आता त्यामध्ये हा एक मध्यम चिरलेला कांदा आपण परतवून घेऊया। कांदा आपल्याला एकदम लालसर होईपर्यंत नाही परतवायचा आहे, थोडासा कांदा शिजेपर्यंतच 2 मिनिटं साधारणपणे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा शिजलेला कांदा आपण या वाडग्यामध्ये काढून घेऊया आणि त्याला थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया। आणि आपल्याला बेसिकली अंडा रश्श्यासाठी ग्रेव्ही बनवायची आहे। 2 ते 3 चमचे दही। दही शक्यतो घरचंच वापरा आणि फ्रेश असलेलं, आंबट दही वापरू नका। आता आपला भाजलेला कांदा थोडा थंड झाला आहे, त्याला आता ह्याच 2 चमच्या दहीमध्ये आपण मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घेऊया। भाजलेला कांदा आणि 3 चमचे दही याची आपण बारीक अशी पेस्ट करून घेऊया। अशी ही कांदा आणि दहीची पेस्ट आपली तयार झालेली आहे फोडणीसाठी। आता आपण दुसऱ्या प्रोसेसच्या तयारीला लागूया। आपण गॅस पेटवून घेऊया। ह्याच कढईमध्ये ज्याच्यामध्ये आपण कांदा भाजलेला त्याच्यामध्ये साधारण 1 चमचा तेल गरम करून घेऊया आणि ही आपली मसाल्याला लावलेली अंडी आपल्याला ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे, शॅलो फ्राय। एक एक करून ही अंडी आपण ह्या गरम तेलामध्ये फ्राय करून घेऊया। मध्ये मध्ये ह्या अंड्यांना असं आलटून पलटून फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं। फ्राय झालेली अंडी गॅस बारीक करून आपण बाहेर काढून घेऊयात। त्याच प्लेटचा वापर करते मी, म्हणजे जास्त भांडी आपली घासायला होणार नाही। अंड्याची रेसिपी मी अंड उकडून दाखवली आहे। ह्याच्या अगोदर स्नेहाने ह्याच चॅनलवर आपल्याला अंड फोडून केलेला मालवणी अंड्याचा रस्सा दाखवलाय। ती रेसिपी तुम्ही जरूर पहा, खाली त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे। साधारण 2 चमचे तेल गरम करून घेऊया फोडणीला घालण्यासाठी। त्याच कढईचा वापर मी करते। तेल आपलं छान गरम झालंय, त्यामध्ये मध्यम आकाराचा एक चिरलेला टोमॅटो आपण सर्वात प्रथम फोडणीला घालूया। अर्धा इंच दालचिनी, 8-10 काळी मिरी, अर्धा चमचा जिरं,
4 लवंग, थोडासा तेजपत्ता, हे सगळं आपण फोडणीला घालून ढवळून घेऊया. आता ह्यामध्ये चिमूटभर हळद, 2 चमचे आमचा घरगुती मालवणी लाल तिखट मसाला, 2 ते 3 चमचे तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार. मला थोडंसं जास्त तिखट लागतं म्हणून मी 3 चमचेचा वापर करते. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला. आता हे सर्व मसाले आपल्याला फोडणीतील तेलामध्ये परतवून घ्यायचे. आता बाजूने मसाल्यांना तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा आणि दहीची पेस्ट आपण घालून घेऊया. ही व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. आता ह्या मसाल्यांना बाजूला तेल सुटलेलं आहे. चांगले तेलात हे मसाले फ्राय झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण जी फ्राय केलेली अंडी आहेत ती घालून घेऊयात एक एक करून. हा अंडा रस्सा 2 जणांना पुरतो. हेही आपण व्यवस्थित परतवून घेऊया. आणि ह्यामध्ये आता आपण मिक्सर धुतलेलं जे पाणी आहे ते घालून घेऊया. थोडंसं रस्स्याची ग्रेव्ही तयार होण्यासाठी म्हणून आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. आता ह्याला आपल्याला एक उकळी आणायची आहे अंड्या रस्स्याला. त्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवते. आपल्या अंड्याच्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण अंडी अगोदरच उकडून घेतलेली त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. हे बघा आपला छान असा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. त्यावर आता थोडीशी मी कस्तुरी मेथी घालत आहे आणि चवीपुरतं मीठ. आता आपलं वरून आपण सगळ्यात शेवटी कोथिंबीर. आता आपला रस्सा तयार आहे. हा रस्सा भातासोबत भाकरीसोबत खाणार आहे. आणि गॅस आता मी बंद करून घेते. अशी ही अंडा करी तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. थोडीशी वेगळी आणि नक्की सांगा कशी झाली. आणि हो, जाता जाता परब किचन अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका. त्यामुळे नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि आम्हाला तुमचं प्रेम.